Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. सेनेच्या शिष्टमंडळाने महासंचालक रजनीश सेठ यांची भेट घेतलेली आहे आणि मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रातल्या 2 मंत्र्यांच्या जम्बो मंत्रिमंडळाच्या मार्फत पोलिसांवर ज्या पद्धतीने दबाव टाकला जातोय, कायदा सुव्यवस्था धाब्यावर मारून निरपराध अशा शिवसैनिकांना त्रास देण्याचं षडयंत्र ह्या जम्बो मंत्रिमंडळाच्या माध्यमातून केलं जातंय। दुर्दैवाने पोलीस ह्या राजकीय दबावाला बळी पडत आहेत आणि नाहकपणे ज्या शिवसैनिकांनी कोणता गुन्हा नसताना सुद्धा थेट आता पोलिसांनी 307चा वापर करायला सुरुवात केली। मधली सगळी जी IPC आहे 324 326 हे सगळी बाद झाली आणि कोणी काय बोला 307चा वापर करायचा आणि त्याला तुरुंगात डाबायचं। पण हे एकीकडे शिवसैनिकांवर करत असताना मात्र दुर्दैवाने आमच्या सांगलीतील नगरसेविका शिंदे एक महिना झाला त्यांच्या पतीला ह्या शिंदे गटाच्या एका माणसाने अगदी हातपाय तोडून टाकले, फ्रॅक्चर झालेलं आहे। आजही ते ग्रस्त ICU मध्ये ॲडमिट आहेत, परंतु दुर्दैवाने महाराष्ट्राच्या पोलिसांना तिथे 307 दिसला नाही, 326 दिसला नाही। परंतु इथे मात्र पुण्याला एक प्रकारे उदय सामंत सांगतायत की ज्यांनी हल्ला केला तो पूर्वनियोजित हल्ला होता, तो पूर्वनियोजित कट होता आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्या हातामध्ये हॉकी स्टिक होते। आपल्या सगळ्यांच्या CCTV कॅमेरे तिथे आहेत, त्याची तपासणी करा अशी मागणी आम्ही केलेली आहे। वस्तुस्थिती काय घडली त्याची तपासणी करा आणि त्यानंतर गुन्हा दाखल करा। ज्यांनी फिर्याद केली ते उदय सामंत म्हणतात की हा कट जर पूर्वनियोजित होता तर त्या पूर्वनियोजित कटाची पाळंमुळं शोधण्यापेक्षा फक्त जे शिवसेनेचे पदाधिकारी व्यासपीठावर होते, ज्यांनी तो शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता, त्यानं मात्र ताब्यात घेतलं आणि 307 लावलं। एवढंच नव्हे तर ह्या राज्यातली कायदा सुव्यवस्था एवढी जबरदस्त दडपणाखाली वावरते की नॉर्मली कोर्टात नेताना आरोपींना सांगितलं जातं, त्यांच्या नातेवाईकांना कळवलं जातं की आम्ही अमुक वाजता कोर्टात सादर करणार। पण पुण्याच्या केसमध्ये मात्र आमचे वकील ॲडव्होकेट निंबाळकर यांनी वारंवार विचारणा केली, त्यांना सांगितलं 2-2:30 वाजता आम्ही कोर्टात नेऊ, परंतु अचानकपणे 11:30 वाजता सगळ्या आरोपींना हजर केलं की जेणेकरून आमच्या त्या पकडलेल्या निरपराध लोकांना वकील मिळू नये, न्यायालयामध्ये बाजू मांडता येऊ नये। हा जो काय कपट कारस्थान पोलिसांच्या माध्यमातून हे जम्बो मंत्रिमंडळ करते, त्याची दखल IG ने घ्यावी आणि IG ने कायदा आणि सुव्यवस्थेचं नियमाप्रमाणे पालन करावं। तुम्ही कायद्याचे रखवालदार आहात, ह्या राज्यकर्त्यांचे आज्ञाधारक नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही महासंचालकाने केलेले आणि भविष्यामध्ये सरसकट 307चा वापर करायचा असेल तर बाकीची सगळी IPC कलम रद्द करा आणि 307चा वापर चालू करा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आमची मांडली। सेनेच्या शिष्टमंडळाने महासंचालक रजनीश सेठ यांची भेट घेतलेली आहे आणि मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रातल्या 2 मंत्र्यांच्या जम्बो मंत्रिमंडळाच्या मार्फत पोलिसांवर ज्या पद्धतीने दबाव टाकला जातोय, कायदा सुव्यवस्था धाब्यावर मारून निरपराध अशा शिवसैनिकांना त्रास देण्याचं षडयंत्र ह्या जम्बो मंत्रिमंडळाच्या माध्यमातून केलं जातंय। दुर्दैवाने पोलीस ह्या राजकीय दबावाला बळी पडत आहेत आणि नाहकपणे ज्या शिवसैनिकांनी कोणता गुन्हा नसताना सुद्धा थेट आता पोलिसांनी 307चा वापर करायला सुरुवात केली। मधली सगळी जी IPC आहे 324 326 हे सगळी बाद झाली आणि कोणी काय बोला 307चा वापर करायचा आणि त्याला तुरुंगात डाबायचं। पण हे एकीकडे शिवसैनिकांवर करत असताना मात्र दुर्दैवाने आमच्या सांगलीतील नगरसेविका शिंदे एक महिना झाला त्यांच्या पतीला ह्या शिंदे गटाच्या एका माणसाने अगदी हातपाय तोडून टाकले, फ्रॅक्चर झालेलं आहे।
आजही ते ग्रस्त ICU मध्ये ॲडमिट आहेत. परंतु दुर्दैवाने या महाराष्ट्राच्या पोलिसांना तिथे 307 दिसला नाही, 326 दिसला नाही. परंतु इथे मात्र पुण्याला एक प्रकारे उदय सामंत सांगतायत की ज्यांनी हल्ला केला तो पूर्वनियोजित हल्ला होता, तो पूर्वनियोजित कट होता आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्या हातामध्ये हॉकी स्टिक होते. आपल्या सगळ्यांच्या CCTV कॅमेरे तिथे आहेत, त्याची तपासणी करा अशी मागणी आम्ही केलेली आहे. वस्तुस्थिती काय घडली त्याची तपासणी करा आणि त्यानंतर गुन्हा दाखल करा. ज्यांनी फिर्याद केली ते उदय सामंत म्हणतात की हा कट जर पूर्वनियोजित होता तर त्या पूर्वनियोजित कटाची पाळंमुळं शोधण्यापेक्षा फक्त जे शिवसेनेचे पदाधिकारी व्यासपीठावर होते, ज्यांनी तो शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता, त्यानं मात्र ताब्यात घेतलं आणि 307 लावलं. एवढंच नव्हे तर ह्या राज्यातली कायदा सुव्यवस्था एवढी जबरदस्त दडपणाखाली वावरते की नॉर्मली कोर्टात नेताना आरोपींना सांगितलं जातं, त्यांच्या नातेवाईकांना कळवलं जातं की आम्ही अमुक वाजता कोर्टात सादर करणार. पण पुण्याच्या केसमध्ये मात्र आमचे वकील ॲडव्होकेट निंबाळकर यांनी वारंवार विचारणा केली. त्यांना सांगितलं 2-2:30 वाजता आम्ही कोर्टात नेऊ, परंतु अचानकपणे 11:30 वाजता सगळ्या आरोपींना हजर केलं की जेणेकरून आमच्या त्या पकडलेल्या निरपराध लोकांना वकील मिळू नये, न्यायालयामध्ये बाजू मांडता येऊ नये. हा जो काय कपट कारस्थान पोलिसांच्या माध्यमातून हे जम्बो मंत्रिमंडळ करते, त्याची दखल IGने घ्यावी आणि IGने कायदा आणि सुव्यवस्थेचं नियमाप्रमाणे पालन करावं. तुम्ही कायद्याचे रखवालदार आहात, ह्या राज्यकर्त्यांचे आज्ञाधारक नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही महासंचालकाने केलेली आहे. आणि भविष्यामध्ये सरसकट 307चा वापर करायचा असेल तर बाकीची सगळी IPC कलमं रद्द करा आणि 307चा वापर चालू करा, अशा पद्धतीची भूमिका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.